वै गो विद्या वॉका गेलेली गो वय शांतिका वाका गेलेली तू कसं करतास मी गेले सुन्नेन त्या अम्मा जान म्हणस गो ता गेल्या गे कापड सांगला काय गो तकाची तो आत येता तुम्ही ते तो गुराब्याची म्हणून सांगला तेने ताची कधी हाव राखतस वै गो तू कुगोतस की गो अम्मा जान म्हणू कोण म्हणू तू हडे इतकी ता गेल्या गे कापडनी कोण शांतिका अम्मा जानू मग कोणी गोत ना अम्मा जानू लागी हाडूच गो पुरा ती सांगता ता गेल्या गे हाडूक आणि आईले कुडले ती मग एक फोन करतो गो आता येत तो घेया ती माई म्हणून कापड मात्र नाही गो पुराई असता गेल्या गी पाटीर एक एद्दोडी पोटली असता मी अंगडी वचून 3-3 घंटे 4-4 घंटे कापड सिलेक्शन केलं रे आम केलं पण सिलेक्शन जायना हिक जाय जलन तसं तो घेऊन येतोय कशी ते त्या पुरा मोबाईल रे फोटो येत काही गो आणि कसं मस्त स्टार अशिले पुरा तसल पुरा हाडोच काही तिने हे देवा त्या ऑनलाईन शॉपिंग शांतिका त्या अमेझॉन नाही अमेझॉन अम्मा जानगी आनु जानगी कसंगी एक राखून राब घे म्हणला नव्हे राबल्यांगा no, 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 no.